राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर विशेष रूपात आणि तू प्रसन्न रामाला विशेष अनुग्रह आमच्या समाजाचे लोकांचा जावका त्यामुळे या संवत्सरात तुझी कसं की आमच्या अयोध्येमध्ये रामाला जन्मभूमीत पुनरपी देवाला एक सानिध्य प्रतिष्ठा बनवता कसं हे एक पर्व काल या काळाचे सगळ सनातन धर्म विश्वासाबद्दल माणुसकी आणि सगळ देवा विकास करतात संतोष पावतात राम नाम जप करतात श्रीयांत राठी स्वामी त्यांना सांगते सायंकाळाच्या दीप लावून वेळारी राम नाम पूर्ण काम यत्र यत्र रघुनाथ कीर्तन तत्र तत्र कृत मस्तकांजली बाष्पवारी परिपूर्ण लोचन मारुतीं प्रणत राक्षसांतकं वे परमात्मा रामा विकास केलेला त्यांना मुख्य प्राण मध्ये आम्हाला विशेष नामने गुरु परंपरेचे एक विशेष नामने अनुग्रह पावतो तसं एक ऑडे सानिध्य मुख्य प्राण मुख्य प्राणा अंतर्गत जामने आम्ही गुरुंचे आराधना करतो तसंच मुख्य प्राणा संतोष पावले गुरु परंपरेचे विशेष नामने संतोष प्राप्त करता त्यांना अनुग्रह मिळता म्हणून तसं नाही त्यांना आपल्या सामान्य तसं एक चांग एक वचन त्या प्रकारे ऐकण्यासाठी संविधानाचे प्रार्थना करून कथा संबंध करून तसं संप्रोक्षण अशी देवा सानिध्य अभिवृद्धी विशेष जामने स्नपन अशी रात्री काळात विशेष पुष्पालंकार पूजन जाम घेऊन देवाला त्याला संकोच आहे विधी दान करून घे ऐकते सागर देवा एक वारे आप समोरचे कार्यक्रम जाम घेऊन देवा आपले भाव घेऊन बालालय विविध जोडताय असले विघ्ननाश सदाय सकळ कार्य जाम घेऊन सगळ्यांना संतोष ठेवतशी रामचंद्रानंदी अशी त्या व्यासरूपीनंदी आमच्या हाताने सकळ कार्य करून घेऊ का आणि मुखार सुन ते जाऊ तसं सकळ काम सदाय जाऊ का आणि स्वामीला पुन्हा तुमची रूपा केली देवा हात तुमचे जाऊ का की त्या रूपाचे देवानंद सकळ कार्य करून घे आणि पुन्हा आपण सगळे समाजाने संतोषात सकळ कार्य त्याला करून घेतल्यामुळे कीर्ती देवा आपल्या चरणावर काढणे उत्तर विकृती कर बरे देव का प्रार्थना करतात एक प्रदक्षिण करणे देवी वाचा वचन देवा स्थान श्लोका वशोवदने सानोमने राम ध्यान सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर
अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर ओम
फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलास्तु मनोरथा। भवसागर पार करा, घोर भवसागर पार करा, करा राम नाम उच्चार करा।
भगवान श्री हरी कृष्णार्पणमस्तु एक दिन मालिक जुंकड एक सुधा तंगय रामचंद्र रामाय रामभद्राय रामचंद्राय सीताय सीताय प्रेमः ब्रह्मानंदो मारुतवेदी देवी विद्यादाशकं मातात्मनां श्रीराम सुसामामि ब्रह्मांडां साक्षात्देवी श्रीप्रियाय श्रीमदाय संस्कृति स्वामी परमात्मा अंगेले संस्थानात आराध्य देव या श्रीपति नरसिंह प्राणा इसी में मैं गुरु कट्टी से मूल देवताओं से रिटड़ा ले विषयांगे समाज देवताओं से वीरलिंग शाले महामाय प्रत्येक जावकेಯನ್ನು ವ್ಯಾಸಪವನ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನ ಕಾಳ ಪೂಜೆ ನಿತ್ಯ ಸಪರಿವಾರ ಯುಕ್ತಿಯಾಮಸಿದ ರಾಮಚಂದ್ರ ಶ್ರೀ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ದೇವಾಲಯದ ಸನ್ನಿಧಾನ ಜರಮೆ ಗುರು ಪರಂಪರೆಗೆ ಸಮಸ್ತ ಗುರುಂಗೆ ಗುರುದಾಸರಿಗೆ ಶ್ರೀ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮಗೆ ಸುಂದರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿ ಚೈತನ್ಯ ವಿಶೇಷ ಶ್ರೀ ನಾಮ ಸೈನಿಕ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿ ಚರಣಾಚಿ ಗುರುದಾಸರಿಗೆ सती तंगेले आज्ञानुसार या स्थळाचे ಸ್ವಲ್ಪ काळ करून देवानुसार सती देवालय विषय प्रकार मुखार सती सकळ कार्य देवालय म्हणून आपलं सुचले श्रीरंगनाथ गणपती चलते म्हणून म्हणतात या जगत्यांत एक तणा घालू कदरी देवाला अनुग्रह शिवाय जाय ना म्हणून कशी देवा इच्छे प्रकार हंगा सती एक कुटुंबीन आराधन करून सले सपरिवार रामचंद्र मस्त जसं की देवालय त्यांना कळलं म्हणतात त्यांनी भक्तीने श्रद्धेनं कीर्तन की पूजन की करून येऊन घेऊन देवालय अनुग्रह बघेल कसं त्या कारणांतरी त्यांना कसं की मनात दिसून गेलं आणि मुखारसून आमगेले वंशात करून देवाला आराधन कशी जत्त की म्हणले मनात त्यांना एक संशय येऊन त्या समयात देवानं त्यांना दिसेल संस्थानांक ते आम्ही दिल्ली म्हणून जरी ताका गावकाजल व्यवस्था स्वामी करताची एक संस्थान म्हणल्यानंतर आचंद्रार्क पर्यंत असूच तसले आमगे समाज आमचे कुटुंबीय आम्ही कोणाही ना जाल्यार संस्थान म्हणून शाश्वत असता त्या निमित्त आमगे स्वामी चरणाचे वचून त्यांनी विंगील कळना त्यांनी स्वामीला सांगले स्वामी मुखार स्वामी कोण कसं म्हणून कळना त्या निमित्त हे एक जसं की एक चोल येईल तसं देवाला आराधन मातमी सगळे एक संकीर्ण स्वाम्यानं त्यांचे रूपाचे रचना संस्थानांक ते घेऊ का म्हणून त्या प्रकार स्वाम्यानं जसं की त्यांनी मनात दिसले एक मंगळूर पॅन्ट तातूंय एक रथबीदी म्हणली पडल्या ताका एक विशेष एक प्राधान्य तसं एक भागांत श्रीराम म्हणल तसं नावाचे एक संकीर्ण संस्थाना संबंध बघितले श्रीराम म्हणले आमगेले संस्थानाचे मूल देव प्रथम असेल तसं देव आता ह्या एक संकीर्णाक स्वाम्याने व्यासभवन म्हणून नाव दवरले दोन्हीचे एक देवानं संकीर्ण संस्थानाक पावत तशी देवानं अनुग्रह केलं आणि स्वाम्यान ताका जाव कदेलं त्या कसं की एक ताका दीप कदेलं संपत्ती तांकां दिवन घेवन तांगेले मुखावेन जीवन सकट चोरका तांगेले घर इत्यादी चोरका जे रूपाचेर तांकां तंत्र जेवचें संस्थानाक देवालय सगळे संकीर्ण दिले नंतर आमकां कष्ट जाले म्हणून तांकां दिसचें ना म्हणल्यार कितें जावं स्वाम्यान हॉट मन करून घेवन तांकां ताका जाव कदेलं मौली दिवन घेवन सगळेची एक संकीर्ण स्वाम्यालय संस्थानाक अधीन करून घेतलें तदनंतर वेंकटरमणा सन्निधानाचेर येवन घेवन थंय वैभवारी गुरुपरंपरे सकट भावचित्र घेवन हांगा येवन घेवन देवा प्रसन्न पूजन करून घेवन आमगेले संस्थानाचे अधीन जालें तसलें म्हणून तसलें एक आमगे सगळे समाजाक पळोवप तशी स्वाम्यान अनुग्रह केलो त्या संस्थानाक दितना तांकां सांगलां कसलें म्हणल्यार मुखार सुरू आमकां केन्ना त्या मनान दिसता त्या संदर्भाचेर आमी त्या सकट देव काण घेवन विंगड कडेन म्हळ्यार योग्य जावन असेल जाग्यार आमी थंय ताका प्रतिश्ठापन करून घेवन नित्य विनियोगी जावच्याक आमी त्या सकट पळयताले म्हणून तांकां सांगलां तांणी संतोशार तें ओपून घेवन दिसू देवाल अनुग्रहारी आयच्या दिसाक आयिल्लो आजी प्रातःकाळाची देवालय सानिध्याचे अभिवृद्धी कितें विशेष जावन घेवन देवाक अभिषेक अशी पुष्पालंकार पूजन रात्री काळाचेरी आता कला संतोषाक विधिविधान जावन घेवन आज सकाळी प्रातःकाळाचेरी मस्त जावन रामान नामन स्मरण करता आसाची त्या प्रमाणे जसं की तांकां एक प्रेरणा गेली हें तांकां खबर ना जाल्यार आमगेले पाठशालेचे संस्थान आसा दिन जावन असेल पाठशालेचे 8वे वर्गा मनान दिसलें एक रामनामाचे एक कसं संकीर्तन जावका आमी कोरका जप कोरका म्हणून तांकां दिसलें ताका समजावन घेवन हें सगळें देवाना कांतून हाडून म्हणून गजाल तशी तांकां सगळें आमगे सांगून घेवन आमगे समाजाचे मित्र कोण ते सगळें कीर्तन करता आसली तांकां सगळें जाणांक सांगून घेवन वैभवारी देवाक आयच्या दिसाक हांगा दोतोन बार घेवन पंचाळेचे आमगेले संस्थानाचे तीन जावन आसले वेंकटरमणाचे सन्निधानाचेर अशी महालसा नारायणी सन्निधानाचेर मदेंत ब्रह्मरथाचे हवन इत्यादी जेवतले एक प्रधान यज्ञ मंडपा भितरीची देवाक बालालयां दवरतात तदनंतर स्वाम्यान मुहूर्तूय दिला मार्गशीर शुद्ध नवमी त्या नवमी ते दिवस देवाक पुनः प्रतिष्ठा करून घेवन थंय आमगेले संस्थाना देवान वेसेल तसले जाग
आमगेल माळशेन बालालया बेसल तसल जाग असल हे पवित्र जाग हरी तो राम सपरिवार जाम घेऊन बेश्टी तसल है तागेली चिंतना स्वाम्याला मना हाडून घेऊन या सकड कार्यरूपाचे तस देवाला तुम सगळ्यांगे स्वाम्यांनी नियुक्त करून घेऊन मंडळी म्हणून गेले हाची जबाबदार सगळं तुम्ही घेऊन करतस देवाला प्रार्थना करून घेतात स्वाम्या कसं आमकां आज्ञा दिल्या त्या प्रकार आमकां मदत तसं ज्ञानाला धीर देवा आराधन केल्या आमकां सगळी चळवळ असल्या देवाला माफी करून घेऊन संस्थानात संतोष पावत कशी मुखार सुद्धा सगळं देवाला चंद्ररूपाचे रचना ते पंचायत बालालया निश्चित तळपर्यंत आमगे गोड जबाबदार असत विग्रह करणारी सान विषयी चंद्ररूपाचे देवा मन केला पल्लापिशे गुरुजी आमच्या त्या तशी देवालागी प्रार्थना करूची आम्ही कडचे नाही देवा तुम्हीच आमगे रोटी येऊचे म्हणून तसं प्रार्थना करून घेऊन तुझ्या लागी सगळं कार्य करूच्या प्रार्थना करत असली तुम्ही संतोषार स्वीकार करून घेऊन कायचे दिसाक बरी मुहूर्ताचे बालालया प्रतिष्ठा म्हणजे मुखार चांग मुहूर्ताचे स्वामी दिलं तसं मुहूर्त असं त्या मुहूर्ताचे आमगेला रामचंद्र आणि सपरिवार लक्ष्मी भागात असेल तसं देवाला पूजा आम्ही प्रतिष्ठा करून घेऊ का आणि त्याच्या निमित्त समाजा भरकडे जाऊ का रामाने अयोध्या भितरी देवाला एक प्रतिष्ठा कार्य जाऊ तसं संवत्सर्व या संदर्भात रामाने आमगेल संस्थानातून प्रथम जल्ली म्हणून म्हणजे कीर्ती देवाला काढ घेऊन रामाने यज्ञायसेना अनुग्रह द्यावा का मर्यादा पुरुषोत्तम म्हणताय कारण पितृवाक्य परिपालन केला एकपत्नी व्रत असत झाला तशी सगळ्याची एक लोकांची आदर्श मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणाली तसंच त्या रामा अवडुगासाठी ख्यातन करताची यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम ते ख्यातन रामा अवडुगासता ते मुख्य प्राण संतोष पावतकी मुख्य प्राणां संतोष पावले सगळे गुरु परंपरे संतोष देता म्हणून आमगे एक कसं म्हणाली आमगे महागड दगू नाही तसं एक तात्विक जाम विषय त्या प्रकार मुख्य प्राणां संतोष पावगे आणि संतोषार असताना काही दिवसांत तागेल्या कला संतोष संदर्भाचे आमचे छान राशी येऊन घेऊ छान रूपाचे सगळं कार्य जाऊन घेऊ संस्थाना संतोष पावका स्वाम्याने संतोष पावका समाजाकडे बरे पडले पुष्कळ रामचंद्र अनुग्रह कर बरे कोणते आमच्याला प्रार्थना करून घेतो यावद आदित्यस्त यावद वायुप्रवाहिनी देव जाऊन महावसा नारायण आता रामाचंद्र अभ्यस्त कसं जाग आहे किती वर्ष आमच्या वाटू स्वाम्याने संस्थान आमच्या दौर पूजा केलं तसं जाग तदनंतर आळशे ते बालाला यादव काही पूजन केलं तसं जाग कसं हे पवित्र जाग आहे रामचंद्र प्रतिष्ठा आपण घेता हे आमगेल इच्छा नाही तागेल इच्छा त्या प्रकार तागेला काही प्रार्थना करून घेतल्याचे जसं की तुम्हाला मालगड आणि प्रतिष्ठा आपण करताना त्याला कसं चैतन्य दिलं आम बघत ना त्याला स्वाम्यात फेर पूज केल्यानंतर आमका आमगेल कसं की संप्रदाय प्रकार पूजन चलतं असेल देवा प्रसन्न जाव का आणि कुटुंबिक परिपूर्ण जावं असेल अनुग्रह प्राप्ती करून देऊ का कुटुंबा सगळे सदस्य आमका आरोग्य आयुष्य देऊ का कसं की आमकाला मालगडानं आता प्रतिष्ठा आपण केलं देवा कसं की आमगेला कुटुंबी असताना किती काळ जाव का की निरंतर देवाला सेवा करून घेतल्या आता संस्थान आधी दिल्यारी समाजा पुरा जनात त्याची भर मिळता संस्थान आणि कुटुंब म्हणणारे भेद तो संस्थानात प्रत्येक कुटुंबात भितर असतात एक गोवर्धन पर्वत परमात्मा धरलं जवळे कृष्णान धरलं जवळे ताजे मुळ आणतो प्राणी वर्ग यायले गायी यायलेची गोल्ल यायलेची गोपिका यायलेची सगळं यायलेची पण मध्ये कृष्ण रब्य तशी समाज आणतो संस्थान म्हणा तशी संस्थान म्हणा पुरा जनात त्याची आम्ही घेतील तशी असं आम्ही किती प्रीती त्या संस्थानाविषयी गौरव दवरताची तशी आमकां ताची फल मेळटा तशी आयज दिसा त्या रामचंद्रान प्रसन्न जावन घेऊ ताची पुण्य फल काय देवान प्राप्ती करून देऊ का मुखार संपूर्ण जीवित कालाचेर राम खंय दिसला थंय वचून देवाला सेवा करतस जाव का तुमकां काय सकट देवान तुमकां अनुकूल करून देऊ सर्व मनसा अभिष्ट सिद्धी करून देऊ बरे नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला नमस्कार हो हांव मंगळूरचे राम मंदिराचे उलवाडी वंशांतू आयचो म्हालगडो म्हूण सांगून दोन उतर उलोवंक म्हूण सांगून
हाजी इच्छ करता अशी आमगेलो आजो हरिभक्त परायण गुलवाडी शिवानंद भट हान्ने हें राम मंदिर बांदलें. तागेली एक इच्छा आशिल्ली की रामा गेली सेवा विनियोग हांगा सतत चलता म्हणून. आनी तागेले नंतर म्हगेलो बापूसो गुलवाडी दत्तात्रय भट हान्ने हांगाचें आडळीत हातांत घेतलें. तागेलें मन आशिल्लें हें मंदिराचें रामा गेलें विनियोग सतत चलता. हे दोग जाणांक इच्छा आशिल्ली की देवा गेले विनियोग अनुचान म्हळ्यार कंटिन्युअस चलता म्हणून इच्छा आशिल्ली. जाल्यार आमी आतां हातांत घेतिल्या नंतर आमकां हें चलोवच्याक थोडे अनानुकूल जाल्ले कारण आमी हें राम मंदिर हें कोण गोमटायेर चलयता ताका विनियोग समा पळोवन घेता तांकां हस्तांतर करता म्हणून आमगेली इच्छा आशिल्ली. आनी हाजे खातीर आमी आमगेले जातीचे प्रजातीचे मस्त संस्थांक सनातन संस्थांक एक इंडिविज्युअलांक आमी एप्रोच जाल्ले. जाल्यार आमकां खंयी आमगेले मना प्रमाणे जायशी हें जाय न्ही. अखेरीक आमी काशी मठाधीश आतलांचे आशिल्ले स्वाम्यांक आमी एप्रोच जाल्ले आनी तांत लागीं आमी भिन्न केलें की हें आमगेली अशी इच्छा आसा. स्वाम्यांनी स्वकुशीने हाका कबूल दिल्ली आनी आमकां स्वाम्यांनी इतलें एश्युरन्स दिलें की आमगेलोय संस्थानां देव रामचंद्रूची हागले विनियोगांत आमी कसलेंय कमी पडूं दिना. ती एकच म्हळ्यार आमी रामाक आनी ताका परिवाराक हांगतान स्थलांतर करतले जाल्यार ताका विनियोगांत आमी कसलेंय कमी जायना अशें पळयता ती म्हूण सांगून. आनी आयज दिसाक स्वाम्यांगेले इच्छे प्रमाणे देवागेले मुर्त्यांक हांगतानू पंचाडीक एक भव्य जाग्यार व्हेल्या. आनी आमकां खात्री आसा की आनी थोडे काळा भितरी अयोध्यांतू श्री रामचंद्रा गेले प्रतिश्ठ जावन वैभव प्रारंभ जावचे पयलेंची आमकां आमगेल्या मंगळूरच्या आमगेल्या श्री रामचंद्रागेले वैभव अति उन्नतीक पावतले. आमगेली इच्छा आशिल्ली हे इच्छे प्रमाणे जें आमकां जाल्लें आयज जाल्लें आनी जें आनी तस आमकां त्या विशयांतू संतोश. सुखांतू दुःखही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार. प्रतिष्ठा पर्यंत स्वाम्याला मदत असताना त्या कालपर्यंत त्या बालालयांत सुंदरकांड पूजन करून घेत तदनंतर सतही प्रतिष्ठापना कार्य केले स्वाम्याला मदत असताना सुंदर देवान करून घेत सगळ्यांनी त्याची पुण्य आपल्याला मिळणे आणि भाग झालं कोणासाठी तांकां प्रत्यक्ष जायचं परोक्ष जायचं त्या रामाक सेवा केलेल्या प्रजनांक तांकां गेल्या मनावर देवान सिद्धी करून घेत संस्थानांतून आमी सगळी जेवचे तसं सेवेंत आमी सगळे भाग झाले ताची पुण्य आपल्याला आमी सगळ्यांक मेळ घेवन देवान वैभवारी आमगे सगळे जवळ मुखारी पुनःप्रतिष्ठापन करून घेवन तागे सेवा करता तसं अवकाश आमकां सगळ्यांक प्राप्ती करून दिलो म्हणून जर ही कीर्त देवान गाठेर उत्तर उत्तर दिवची बरे करून दिवं का देवाला प्रार्थना करून घेवची. वेदव्यासा बादरायणा गोविंदा.
रामनाम उच्चार करा रामनाम उच्चार जीवन है चारी दिवस मात्र जीवन है चारी दिवस मात्र शरीर है नश्वरा विषय विचित्र शरीर है नश्वरा विषय विचित्र करा रामनाम उच्चार करा रामनाम उच्चार जन्म मृत्यु अनि व्याधि जरा जन्म मृत्यु अनि व्याधि श्री हरि कृपेण दुःख दूर श्री हरि कृपेण दुःख दूर करा रामनाम राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीता राम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर
राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर राम कार्य सुंदर राम सेवा सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम नाम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर स्वागणपतिमावायमी महागणपते नमाध्याय ध्यानते ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि भद्रं कर्णे विष्णुयां देवा भद्रं पश्येमां पवित्रा स्थिरैरङ्गे स्थितां तस्मैर्देवैः देवदायोः द्रविणं दातृप्रेम सदा द्रविणं दातृप्रेम द्रविणोदारास्तायुः सविता पश्चात्ता सविता पुरस्तात् सविता सविता संध्या सदा रात्रयोः सर्वे सावरजंगमा प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलं सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठाईश्वराभ्यां नमः। परिवार श्री रामचंद्र महाप्रभोः बालालय प्रतिष्ठा मुहूर्त सुमुहूर्तमस्तु तदेव लग्नम्।
नंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नवनिधि के दाता असबर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे भाषा सदा रहो रघुपति के आशा तुम्हारे भजन जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम तुम्हारे भजन राम को पावे जन राजा समर्पयामि रामचन्द्रमाश्रये जात सप्ततन्तुजात संहरं चण्डिकेश चण्डताप दण्डकण्डनोत्तरं पार्वोग्रगोपशामकं सुरेशसंहितं रामचन्द्र आता इष्टदेव जालो कुलदेव जाली आता संस्थानाचे मूलदेव रामचंद्र सत्तेंची आमगेल जगत्याचोची एक विशेष जावन मर्यादा पुरुषोत्तम म्हणून म्हणटाची आमगेल सक्कड सनातन धर्माचे अवलंब करून येईल तसं भक्तजनांना मागीले देवान सत्य करून येऊन अयोध्ये भितर जन्मभूमी जावन घेऊन थंय रामाला प्रतिष्ठापन जाता ताजी पुढेची आमगेले देवानस्कना निर्माण करून तस देवानस्कना विशेष रूपाची रस्कना प्रसन्न जावं का देवान आम्ही कालची दीस करून आजपर्यंत जसं की स्वाम्यान दिलेलं तसं मार्गदर्शना प्रकारे आमगेला मनुष्य प्रयत्नान करूची तसं सकड काम केला देवान सकड वैभव तक्का तक्का जावं का दिलं तशी करून घेतला आयच्या दिसाक देवान प्रसन्न जावन घेऊन आयच्या दिसाक विशेष रूपाचेर ताका प्रसन्न कालाचेर पूजन केल्या त्या रामान प्रसन्न जावन घेऊन ताची पुण्या फल सगळे समाजा प्राप्त करून येवका मुखार सून मार्गशीर शुद्ध नवमी ते दुसो ताका प्रतिष्ठापन जाता त्या प्रतिष्ठेचे सकड पूर्वांगा सकड कार्य तुमकां स्वाम्यान दिलेली जबाबदारी चंद्ररूपाचेर देवान करून घेवका फुल्लापशी हगूर जावका कसलेय मनांत तसकना एक चिंतन नासी जसं की स्वाम्यान दिलेलं तसं ती आज्ञा ती आम्ही प्रितीन त्या स्वीकार केलेलं मात्रानं आम्ही लेखिलापशी चंदायर भव्य जावन आसल्या देव मंदिरांतू रामचंद्राला प्रतिष्ठापन स्वाम्याला मृत हस्तांजली आता वेंकटरमण आली परिवार देवा आली तशी जसकना रामचंद्र आली सेव करत असल भाग्य देवान आमकां दिलें म्हणून ही कीर्ती देवान ताच्या चरणाचेर काणगेल सर्व मनसा अभिष्ट सिद्धी करून येऊ उत्तरोत्तर रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः सर्वांक नमस्कार आमगेल्या काशीमठ संस्थानाच्या शाखा मठ जावन आशिल्ल्या कोंचाडींतू आज ही एक वैभवा दिवस कार्स्ट्रीट वेंकटरमण देवस्थाना येद्राच्या काशी मठाच्या राम मंदिरांतल्यान आज ही रामाल मूर्ती राम परिवार मूर्ती म्हळ्यार सीता लक्ष्मण आनी हनुमंत सहित जावन आज हांगा विजृंभणेरी त्या रामचंद्राक आमी स्वागत केला कसं की आमगेल पूर्वजन्मा सुकृत म्हणून सांगता कसं म्हळ्यार स्वाम्यान एक आमकां रामचंद्राक हांगा आमगेल काशी मठा ह्या शाखेंतू प्रतिश्ठ करचे खातीर एक अनुग्रह केलेलो आसा हांगा वेंकटरमण प्रतिश्ठ जावन 1967 प्रतिश्ठ जालेली तशीच महालसा नारायणी 1987 प्रतिष्ठापन जालें तदनंतर आतां हांगा श्री रामचंद्राला वैभवार स्वागत जाला डिसेंबर मार्गशीर नवमीक रामचंद्रालय प्रतिष्ठा हांगा वेंकटरमण देवस्थाना भितर जावचें आसा अयोध्यांतू रामचंद्रालय एक वैभवाचें मंदिर निर्माण जाता आसा आमगेल्या सगळे भूलोकाक एक पुण्यप्रद जावन आशिल्लो विशय तें एक अयोध्येन जावचे कार्यक्रमाची एक म्हयनो फुडेंची हांगा रामचंद्रालय एक अनुग्रह आमकां मेळ्ळलो
आमगेले ह्या समाज बांधवाला आमगेले एक कसं की एक पूर्वजन्माचे आमगेले एक सुकृत म्हणून आम लेखता तशी आता रामचंद्रालांक प्रतिश्ठ जाल मागीर आमगेल्या सगळे समाज बांधवांक आनी आमगेल्या सगळे समाजाक आमगेल्या देशाची समृद्धी मेळो आनी सर्व जणांक सुख शांती समृद्धी मेळून तांगेल जीवन पावन जावो म्हणून देवा लागीं मागून घेता. श्री रामचंद्र प्रभू की जय.